नमस्कार, मी रोझाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। श्रावण महिना सुरू आहे आणि बऱ्याच लोकांचा श्रावण महिन्यात उपवास असतो, त्यामुळे आज आपण उपवासासाठी साबुदाणा खिचडी बनवूया। या व्हिडिओमध्ये आपण साबुदाणा नेमका कसा भिजवायचा हे सुद्धा व्यवस्थित सांगणार आहोत, जेणेकरून साबुदाणा आपला छान मोकळा होईल। त्यासाठी मी 1 कप साबुदाणा घेतला, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे। त्यानंतर साबुदाणा बुडेल इतपत पाणी घातलं, अर्धा तास साबुदाणा पाण्यात भिजत ठेवला। त्यानंतर सगळं पाणी काढून टाकलेलं आहे आणि 5 ते 6 तास झाकून ठेवलं। 5 ते 6 तासानंतर तुम्ही बघू शकता साबुदाणा आपला खूप छान भिजलेला आहे आणि शिवाय तो खूप छान मोकळा झालेला आहे। आता सर्वात आधी आपण एका पॅनमध्ये 1 वाटी शेंगदाणे भाजून घेऊया। शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता। शेंगदाणे आपल्याला छान मध्यम आचेवरती भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून शेंगदाण्यांचा कच्चेपणा दूर होईल। शेंगदाणे आपले छान मध्यम आचेवरती भाजून झाल्यानंतर थंड झाल्यानंतर त्यांना आपण थोडं जाडसर ग्राइंड करून घेणार आहोत। मी शेंगदाणे सालासकटच ग्राइंड करणार आहे। साबुदाणा खिचडी करताना साबुदाणा थोडा मध्यम आकाराचा वापरावा। आपण कढईमध्ये 2 टेबलस्पून शेंगदाण्याचं तेल घालूया। तेल आपलं छान तापलेलं आहे, यामध्ये 1 चमचा जिरं घालूया आणि यामध्ये बटाट्याच्या फोडी घालूया। मी इथे 1 बटाटा घेतलेला आहे। बटाट्याच्या छान पातळ अशा फोडी करून घेतलेल्या आहेत, जेणेकरून त्या लवकर शिजतील। यामध्ये आपण कच्चा बटाटा वापरतो आहे, तुम्ही उकळलेला बटाटा सुद्धा वापरू शकता। कच्चा बटाटा घेतलेला आहे, त्यामुळे शिजायला थोडा वेळ लागणार आहे। आपण 5 मिनिटे हा बटाटा व्यवस्थित शिजवून घेऊया। बऱ्याच लोकांना उपवासाला शेंगदाण्याचं तेल सुद्धा चालत नाही, त्यांनी तूप घालावं। पण ज्यांना शेंगदाण्याचं तेल चालत असेल त्यांनी शेंगदाण्याचं तेल वापरावं। बटाटा आपला छान शिजलेला आहे, आपण तो 1 ते 2 मिनिटे अजून परतून घेऊया, ज्यामुळे बटाट्याला छान क्रिस्पीपणा येईल आणि खायला तो अजून चविष्ट वाटेल। आता यामध्ये आपण 2 चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालूया। मी हिरव्या मिरच्यांचे थोडे मोठे काप करून घेतलेले आहेत। थोडी कढीपत्त्याची पाने घालूया। हे छान आपल्याला 1 ते 2 मिनिटे परतून घ्यायचं आहे। रेसिपी आवडल्यास रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा। यामध्ये आपण भिजवलेला साबुदाणा घालूया। तुम्ही बघू शकता साबुदाणा खूप छान मोकळा भिजलेला आहे। आता यामध्ये आपण दाण्याचा कूट घालूया। शेंगदाण्याचा कूट मी इथे सालासकट ग्राइंड करून घेतलेला आहे। ग्राइंड करताना तो खूप बारीक ग्राइंड करू नये, थोडा जाडसर करावा। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आपल्याला हे 5 ते 7 मिनिटे साबुदाण्याचा पूर्ण रंग बदलेपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे। यामध्ये आपण मीठ घालूया। उपवासाला चालतं ते काळं मीठ किंवा मग सेंधव मीठ घालावं। तुम्हाला जर साधं मीठ चालत असेल तर तुम्ही साधं मीठ सुद्धा घालू शकता। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया। तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत नसेल तर तुम्ही कोथिंबीर स्किप करू शकता। तुम्ही रोझाच किचनला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। छान आपला साबुदाण्याचा रंग आता बदललेला आहे। आता आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करूया आणि यामध्ये 10 ते 12 शेंगदाणे घालूया। शेंगदाणे आपल्याला तळून साबुदाणा खिचडीमध्ये घालायचे आहेत। अशा प्रकारे आपण एकतर शेंगदाणे घालू शकतो किंवा मग तुम्ही फोडणीमध्ये सुद्धा घालू शकता। साबुदाणा खिचडीमध्ये अशा प्रकारे शेंगदाणे आपण घातले तर ते दिसायला खूप छान दिसतात आणि शिवाय चवीला सुद्धा खूप छान वाटतात। व्यवस्थित आपण हे 1 ते 2 मिनिटे मिक्स करून घेऊया। आपली छान चवदार साबुदाणा खिचडी तयार झाली आहे।
तुम्ही बघू शकता किती छान मोकळी झालेली आहे। ही साबुदाणा खिचडी तुम्ही उपवासाला किंवा उपवास नसताना सुद्धा बनवू शकता, तर नक्की बनवून बघा, चवीला खूपच छान आहे। चला तर मग पुन्हा भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत माझे बाकीचे व्हिडिओज तुम्ही बघत राहा आणि एन्जॉय करा, आणि मुख्य म्हणजे स्वस्थ राहा, मस्त राहा आणि स्वतःची काळजी घेत राहा। थँक्यू।